हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपना होम स्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना टीचर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण इयत्ता 8वी इंग्लिशच्या पाठ्यपुस्तकातील 1.2 Androcles and the Lion या लेसनचा इंग्लिश वर्कशॉप सोडणार आहोत. नवीन असेल चॅनलला तर पटापट चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकन दाबा. सो या इंग्लिश वर्कशॉपचा पहिला क्वेश्चन आहे, मॅच द फ्रेजेस इन कॉलम ए विथ देअर मीनिंग इन कॉलम बी. तर ए मध्ये आहे फ्रेजेस आणि त्याचा अर्थ आहे बी मध्ये दडलेला. लुकिंग आउट फॉर या फ्रेजचा अर्थ आहे ट्राइंग टू सर्च फॉर, कशाचा तरी शोध घेणे. फेस टू फेस याचा अर्थ आहे इन फ्रंट ऑफ इच अदर, समोरासमोर उभं राहून ठाकणे. समॉन अप करेज म्हणजे ट्राय टू बी ब्रेव्ह म्हणजे धैर्य एकवटणे. रेज मेल्टेड म्हणजे अँगर व्हॅनिश, राग नाहीसाच होणे. बी मूड बाय म्हणजे फिल्ड विथ सॉफ्ट फिलिंग म्हणजे कसं हृदय असं वितळणे किंवा एकदम प्रेमळ भाव येणे. सो बी मूड बाय. क्वेश्चन बी आहे, रीड द फॉलोइंग सेंटेन्सेस फ्रॉम द स्टोरी. ओके, दे वेर बाउंड बाय लॉ टू ओबे देअर मास्टर. द काइंड मॅन बाउंड अप द लायन इंज्युअर्ड पॉ. थर्ड आहे, द लायन बाउंडेड टुवर्ड्स Androcles अगेन अँड द वर्ड बाउंड कॅरीज डिफरंट मीनिंग इन ईच ऑफ द सेंटेन्स. आता हा बाउंड बाय, तर हा प्रत्येक ठिकाणी आलेली फ्रेज, तर याचा अर्थ काय, प्रत्येकाचा वेगळा अर्थ आहे. तर मग आता ए मध्ये आहे रश्ड फॉरवर्ड, पुढे जाणे, घाईत पुढे जाणे. फोर्स टू फॉलो म्हणजे एखादी गोष्ट करण्याची सक्ती करणे. आणि टाईड अप म्हणजे बांधणे. यापैकी कोणता अर्थ कोणत्या वाक्यासाठी लागू पडतोय ते आपल्याला सांगायचंय. हे घ्या, दे वेर बाउंड बाय लॉ टू ओबे देअर मास्टर. बी. सेकंड आहे, द काइंड मॅन बाउंड अप द लायन्स इंज्युअर्ड पॉ. सी. अँड थर्ड आहे, द लायन बाउंडेड टुवर्ड्स Androcles अगेन. ए. क्वेश्चन नंबर सी आहे, ओके, पुट द करेक्ट लेटर ABC इन द बॉक्सेस अकॉर्डिंग टू द प्रॉपर मिनिंग. आता क्वेश्चन सी विचारलाय, नाउ ट्रान्सलेट ईच ऑफ द 3 सेंटेन्सेस ABC इंटू युअर मीडियम ऑफ लर्निंग. मीडियम ऑफ लर्निंग म्हणजे आपल्या मातृभाषेमध्ये याचा अर्थ सांगायचा आहे. पहिलं वाक्य काय बघा, ए, दे वर बाउंड बाय लॉ टू ओबे देअर मास्टर म्हणजे मालकांच्या आज्ञा पाळण्यासाठी कायद्याने ते बांधले गेले आहेत किंवा त्यांना त्यांच्या मालकाचे नियम पाळणे कायद्याने बंधनकारक आहे किंवा होते. दुसरे वाक्य आहे, द काइंड मॅन बाउंड अप द लायन्स इंज्युअर्ड पॉ. याचा अर्थ आहे त्या दयाळू माणसाने सिंहाचा जखमी पंजा घट्ट बांधला. आणि सी आहे, द लायन बाउंडेड टुवर्ड्स Androcles अगेन म्हणजे सिंहाने Androcles कडे पुन्हा झेप घेतली. तर हे झालंय तीनही वाक्यांचा आपण अर्थ सांगितलेले आहेत. क्वेश्चन 2 आहे, फाइंड फ्रॉम द स्टोरी द अँटोनिम्स म्हणजेच अपोजिट वर्ड्स ऑफ द फॉलोइंग. सो काइंड, स्लेव्ह, पनिशमेंट, टेंडर, पुअर, हाय, अनबाउंड आणि हॅपी या 8 शब्दांचे वर्ड्स आहे. वी हॅव टू फाइंड आउट द अपोजिट वर्ड्स. चला पटापट उत्तर लिहा. काइंड क्रुएल, पुअर वेल्दी, स्लेव्ह मास्टर, हाय लो पनिशमेंट रिवॉर्ड, अनबाउंड बाउंड, टेंडर टफ, हॅपी अनहॅपी. कंडक्ट अ गेम ऑफ सिनोनिम्स अँड अँटोनिम्स इन द क्लास. म्हणजे तुम्ही तुमच्या वर्गामध्ये, शिक्षकांसाठी सूचना आहे की वर्गामध्ये सिनोनिम्स म्हणजे समानार्थी शब्द आणि अँटोनिम्स म्हणजे विरुद्धार्थी शब्दांचा खेळ घ्या. मजा येते फार हा खेळ घेण्यामध्ये, नक्की घ्या. बी आहे, फाइंड फ्रॉम द स्टोरी 5 वर्ड्स दॅट डिस्क्राईब द साऊंड्स मेड बाय द लायन. म्हणजे सिंहाने जे आवाज केलेत ना, ते आवाज कोणते कोणते ते डिस्क्राईब करायचे. मोन, विम्पर्ड, रोल्ड. अजून पण 2 आवाज कोणते कोणते आहेत ते तुम्ही त्याच्यामधनं शोधून लिहायचे. क्वेश्चन 3 आहे, राईट द रिॲक्शन्स दॅट फॉलोड ईच ऑफ द ऍक्शन्स गिव्हन बिलो. आता ऍक्शन्स गिव्हन बिलो म्हणजे काय, इथे काही कृती दिलेल्या आहे, त्याच्यावरती काय प्रतिक्रिया उमटलेल्या आहे, काय पडसाद उमटले ते आपण लिहायचंय. Androcles डिड नॉट लाईक हिज क्रुएल मास्टर. Androclesला त्याचा क्रुएल मास्टर आवडत नव्हता, म्हणून काय झालं. सो ही फेल्ट डेथ वॉज बेटर दॅन सर्विंग सच अ मास्टर अँड ही एस्केप्ड फ्रॉम द क्लचेस ऑफ हिज क्रुएल मास्टर. ओके. बी आहे, द लायन लुक्ड ॲट Androcles piteously, so Androcles paused and then he moved very cautiously towards the lion and saw that the lion's paw was wounded, sore and swollen. C आहे sentence, Androcles bandaged the lion injured paw. So the lion licked his arm as if to show gratitude which surprised and wondered Androcles.
काय काय घटना घडती बघा. अँड्रोकलने त्याच्या बँडेज बांधलं पायाला, तेव्हा त्यानं पण त्याच्या हाताला चाटलं, कारण त्याला त्याचा आभार व्यक्त करायचे होते. अ हंग्री ferocious lion was released into the arena. सो मग जेव्हा रागीट आणि भुकेला सिंहाला त्या अरेनामध्ये सोडल्यानंतर काय झालं? सो द अँड्रोकल्स वॉज फिल्ड विथ फिअर. अँड्रोकलला भीती वाटली होती, बट ही शोड ही वॉज नॉट अफ्रेड. पण त्याने दाखवलं की तो घाबरलेला नाही. द लायन रीच्ड अँड्रोकल्स अँड लायन त्याच्याजवळ पोहोचला आणि काय झालं? देन इट मूव्ड स्लोली फॉरवर्ड. ऑल इट्स रेज सीम टू हॅव मेल्टेड अँड इट रिकग्नाइज इट्स फ्रेंड. त्याचा राग सगळा मावळला होता आणि त्याने त्याच्या मित्राला ओळखलं होतं. द एम्परर आस्क्ड अँड्रोकल्स व्हॉट आर द रिवॉर्ड ही वुड लाईक सो. तर जेव्हा राजा त्याला विचारतो तुला काय रिवॉर्ड पाहिजे, तो काय म्हणतो? अँड्रोकल्स रिप्लाइड दॅट ही डिड नॉट वॉन्ट एनिथिंग फॉर हिमसेल्फ, बट ही वॉन्टेड द लायन टू बी सेट फ्री टू. की लायनला तुम्ही स्वतंत्र करा, मोकळं करा, मला बाकी काही नको. क्वेश्चन नंबर 4 आहे, राईट इन युअर ओन वर्ड्स 3 to 4 सेंटेन्सेस अबाउट ईच ऑफ द फॉलोइंग. आता तुम्हाला तुमच्या शब्दांमध्ये लिहायचं आहे. द कंडिशन ऑफ स्लेव्स इन एन्शियंट रोम. म्हणजे प्राचीन रोममध्ये स्लेव्स म्हणजेच गुलामांची परिस्थिती काय होती? In ancient Rome, the condition of slaves were critical. The slaves were forced to work for their masters. They had to do what their masters told them. They had no freedom, no rights. Even when they were unhappy with their master, they could not leave him. They were bound by law to obey their master, however wicked he might be. म्हणजे त्या काळामध्ये गुलामांना कुठलाच हक्क नव्हता. कितीही वाईट मास्टर असला तरी त्याला त्याच्या कमांड पाळणं त्यांच्यासाठी बंधनकारक होतं. क्वालिटीज ऑफ अँड्रोकल्स. काय होती वैशिष्ट्य त्याची? अँड्रोकल्स वॉज जेंटल अँड courteous man. Though he was slave, but he had his own self-respect. He had humanity and sensitivity. When he saw the lion in pain, he did not think about his life, whereas he thought about the lion's distress and tried to help him. He was brave and courageous and friendly by nature. त्याने त्याच्या जीवाची पर्वा नाही केली ना. जेव्हा सिंहाला तडफडताना पाहिलं त्याने त्याच्या जीवाची पर्वा न करता मदत केली आणि त्याला स्वतःचा स्वाभिमान फार प्रिय होता. क्वेश्चन नंबर 3, इवन वाईल्ड ॲनिमल्स कॅन बी आवर फ्रेंड्स. तुमचे कोणी आहेत का वाईल्ड ॲनिमल्स मित्र? आता आमच्या घरी जर्मन शेपर्ड आहे, जो की फार त्याला बघून सगळे घाबरतात, पण मला खूप आवडतो. त्याचं नाव मॅक्स आहे. तुमच्याकडे कोणी आहे का पाळीव प्राणी ज्याचे नाव तुम्हाला आमच्यासोबत शेअर करायला आवडेल? नक्की शेअर करा. सो इवन वाईल्ड ॲनिमल्स कॅन बी आवर फ्रेंड्स. कसं काय बघा. विथ द हेल्प ऑफ दिस स्टोरी वी कॅन से दिस लाईन, वाईल्ड ॲनिमल्स कॅन बी आवर फ्रेंड्स. In this story, the lion keep in mind Androcles' help. The lion treat Androcle as his best friend. End of the story, Androcle and the lion save each other's life. म्हणजे या गोष्टीमध्ये आपल्याला दिसतं की अँड्रोकल आणि लायन त्या दोघांनीही एकमेकांचं जीव वाचवलेला आहे आणि नक्कीच हिंस्र प्राणी श्वापद मित्र होऊ शकतात या स्टोरीत आपल्याला कळतंय. क्वेश्चन नंबर 5 आहे, नरेट टू युअर क्लास एनी शॉर्ट स्टोरी अबाउट काइंडनेस टू एनिमल और हाउ एनिमल्स कॅन बी काइंड टू ह्युमन्स. राईट डाऊन द स्टोरी इन युअर नोटबुक. गिव्ह इट अ टायटल टू युअर ओन. ओके, आपल्याला एक स्टोरी लिहायची आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला काइंडनेस टू एनिमल्स बद्दल लिहायचं आहे. सर आपण टायटल टाकलं काइंडनेस टू एनिमल्स. काइंडनेस अ थिंग टू लर्न विच एनिमल्स टू नोज. देअर वॉज अ मॅन नेम्ड कलू. He lived in a village. He was kind to everyone. He was kind to animals also. When anyone needs help, he was there to help them. One day, he saw a dog lying on a road due to accident. He picked up that dog to the pet's hospital. He nursed him, fed him, and saved his life. After a few days later, was being dropped, and the dog saved his all money from the thieves. This shows kindness to animals. तर ही एक स्टोरी झाली. तुम्ही कोणी पण कुठली पण स्टोरी लिहू शकता तुमच्या आयुष्यात घडलेली प्राण्यांविषयीची, तुमच्या भोवताली घडलेली एखादी गोष्ट जिथे तुम्हाला प्राण्यांविषयीचं प्रेम, दयाळूपणा दर्शवणारी स्टोरी असेल. तर ही स्टोरी झाली काइंडनेस टू एनिमल्स. And here we have solved all the questions and we have written all the answers. So my dear student, if you like this video, please press the like button. Like button दाबा. व्हिडिओ शेअर करा मित्रमैत्रिणींना, त्यांनाही फायदा होऊ दे. आणि थँक्स बटन प्रेस करून आमच्या कामाला प्रोत्साहन द्या.
आणि त्याचसोबत तुमच्या काही कमेंट असतील, कुठला व्हिडिओ हवा असेल तुम्ही नक्की तुमच्यासाठी करून पाठवा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.